प्रियाज किचन अँड स्टाईल मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते। आज आपण आमसुलाची आंबट गोड कढी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत। ही आमसुलाची आंबट गोड कढी तुम्ही खिचडी सोबत सुद्धा तोंडी लावू शकतात किंवा नुसती प्यायला सुद्धा खूप छान लागते। तर चला वळूया आपल्या रेसिपीकडे। आमसुलाची आंबट गोड कढी बनवण्यासाठी मी इथे 10-12 आमसूल 1 तास भिजत ठेवले होते। जर तुम्हाला अर्जंट म्हणजे लगेच कढी बनवायची असेल तर तुम्ही आमसुलामध्ये गरम पाणी टाकून 1 उकळी काढून घेऊ शकतात। आणि तसंच मी इथे अर्धा वाटी चणा पीठ म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे। आता मी एका बाउल मध्ये जे आपण भिजवलेले आमसूल होते त्याचे पाणी आणि आमसूल टाकते। आता यामध्ये आपण चणा पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकणार आहोत। आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। बेसन पिठाच्या गुठळ्या व्हायला नको। यामध्ये अजून आपण अर्धा कप म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत आणि हे अजून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी टाकू शकतात। कढीला फोडणी देण्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकूया। मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरा टाकणार आहोत। त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे। एक बारीक चिरलेली मिरची टाकते आणि 2 ते 3 मी कढीपत्त्याचे कांड्या काढून घेतले आहेत ते कढीपत्ता टाकते आणि आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे। आता ही फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। फोडणी छान व्यवस्थित तळतळू द्यायची। आता इथं आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे। आपली ही फोडणी व्यवस्थित तडतडली गेलेली आहे। आता यामध्ये आपण जे काही आमसुलाचं पाणी आणि डाळीचं पीठ मिक्स केलेलं होतं ते आपण या फोडणीमध्ये टाकणार आहोत। तुम्ही पाहू शकतात कढीला व्यवस्थित छान कन्सिस्टन्सी आलेली आहे। आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आता मी कढीमध्ये पाव वाटी गूळ घेतलेला आहे तो गूळ मी यामध्ये टाकते। तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला हवं तसं तुम्ही गूळ टाकू शकतात। गूळ आपण या कढीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। खूप छान असा आपल्या कढीला कलर आलेला आहे। ज्यामध्ये आपण डाळीचं पीठ आणि आमसुलाचं पाणी मिक्स केलं होतं त्यामध्येच थोडंसं अजून पाणी घेऊन मी यामध्ये टाकते।
गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी मिक्स करू शकतात। आता आपण या कढीला 2 मिनिट व्यवस्थित उकळवून घेऊया। तुम्ही पाहू शकतात कढीला छान उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। तुम्हाला आमसुलाच्या आंबट गोड कढीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब नक्की करा आणि सबस्क्राइबच्याच बाजूला एक बेल आयकॉनचं बटन दिसेल त्यावर क्लिक करायला विसरू नका। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चविष्ट खा आणि निरोगी राहा।